लोकांना असे वाटते की आमच्या घरी मुलगी जन्माला लागली, तिचे मी लाड खेळले, खूप शिकले. खरं सांगते, मुलगी जन्माला लागली ना, पण ती शेजारच्या घरात, शेजारच्या घरात, शेजारच्या घरात. आज वर्गमुलं मुलांपासून बंदी आहे, स्त्री त्या बंदी आहे, पण जन्मताच त्या मुलाचा करणारे राक्षस पण काय कमी नाही. आणि खेळण्यापूर्वीच तिचा खूप करतात, आई आई आई. रस्त्याने एखादी सुंदर तरुणी चालली की कोणी म्हणतं काय माल आहे, कोणी म्हणतं काय पीस आहे, काय आयटम आहे, काय वस्तू आहे. मग शिट्ट्या काय मारतात, हसता काय, एवढ्यावरच थांबले तर बरे. नंतर एकांताचा फायदा घेऊन तिच्यावर अमानुष छळ करून, अतिप्रसंग करून, वासनांगाने तिच्यावर सामूहिक बलात्कार करतात. हीच का तुमची मतांनी? ती कोणाची तरी बहीण आहे, आई आहे, आणि कधी कळणार तुम्हाला? चार चौघांच्या साक्षीने थाटात लग्न झाले, अग्निदेवाच्या साक्षीने सप्तपदी झाली, आयुष्यभराचा जीवनाचा जोडीदार निवडला, सुखी संसाराची स्वप्ने रंगवली. पण धनसंपत्तीच्या आभाराशी माहेरून आईबाबांकडून अशी वागदारपणे खेळणारा नवरा जेव्हा खुश होतो ना, तेव्हा नवऱ्याच्या दारात असते. त्यामुळे सांगत असते, मला मारू नका, पण माझा जातो तो ती म्हणजे उपभोगाची वस्तू वाटते ना तुम्हाला? जरा विचार करा आणि मागे वळून बघा. शोभाला मिळणारी जिजाई, म्हणजे पंडित स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले, अशा किती स्त्रियांची नावं घेऊ.